नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नर्सिंग या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत विविध डिसीजमध्ये आपण कोणते मेडिसिन देऊ शकतो पेशंटला. जे आपले काय फार्मॅकॉलॉजीमधले जे काही ड्रग आहेत, त्यांचे यूज कशासाठी होतो, ते ड्रग कोणत्या डिसीजमध्ये आपण पेशंटला देऊ शकतो, ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट वन आहे ॲनाल्जेसिक्स, फीवर्स, पेन. म्हणजे हे जे ड्रग आहेत, त्या आपण कशामध्ये देऊ शकतो, की पेन किलर म्हणजे दुखत असेल, बॉडी पेन असेल, कोणतंही पेन असेल, ते पेन कमी करण्यासाठी आपण कोणते कोणते ड्रग देऊ शकतो ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट पॅरासिटामॉल, ॲसिलोफेनॅक, ॲसिटोमिनोफेन, आयबुप्रोफेन, निमोसलाइड, डायक्लोफेनॅक आणि ट्रॅमाडॉल. हे जे 7 ड्रग आहेत ते आपण हे जे 7 ड्रग आहेत ते आपण देऊ शकतो. समजा कोणाला ताप असेल किंवा पेन होत असेल, बॉडी पेन होत असेल, तर आपण हे 7 ड्रग देऊ शकतो. हे 7 मेडिसिन देऊ शकतो. दुसरे जे आहेत ते प्रोटॉन पंप इन्हिबिटर्स आहेत. म्हणजे गॅस झाला असेल, ॲसिडिटी झाली असेल, तर ॲसिडिटी अशा सिच्युएशनमध्ये आपण पेशंटला काय देणार आहोत? तर त्याच्यामध्ये पेंटाप्रोझोल देऊ शकतो, ओमिप्रेझोल देऊ शकतो, रेबेप्रेझोल देऊ शकतो, लिओसुप्राईड देऊ शकतो आणि मोसॅप्राईड देऊ शकतो. तर हे जे काही 5 ड्रग आहेत, जे आपण ॲसिडिटी किंवा गॅस झाली पेशंटला, तर आपण हे 5 ड्रग्स हे देऊ शकतो. तर दुसरे अँटासिड म्हणजे काय? अ, समजा आपण अँटिबायोटिक घेतो, तर अँटिबायोटिकमुळे आपल्याली ॲसिडिटी होऊ शकते. तर अँटिबायोटिक्स गोळ्या खाल्ल्यामुळे जर आपल्याला ॲसिडिटी झाली, तर आपण कोणते ड्रग द्यायचे किंवा कोणत्या गोळ्या द्यायची? तर त्याच्यामध्ये 2 आहेत, रॅन्टिडिन आणि सुक्राल्फेट. हे 2 आपण ड्रग त्या पेशंटला देऊ शकतो. तर नेक्स्ट वन आहे अँटीस्पाझमोडिक. म्हणजे याचं पोट दुखत असेल पेशंटचं. जर पेशंटचं पोट दुखत असेल, तर कोणते ड्रग द्यायचे किंवा कोणत्या मेडिसिन द्यायच्या? तर ड्रोटाव्हेरिन आणि डायसायक्लोमाइन आणि थर्ड वन मेफेनॅमिक ॲसिड. हे 3 ड्रग आपण हे 3 मेडिसिन म्हणू शकतो आपण. हे 3 मेडिसिन आपण ज्या पेशंटचं पोट दुखत आहे, त्या पेशंटला आपण देऊ शकतो. तर नेक्स्ट वन आहे अँटीप्रोटोझोल लूज मोशन डायरिया. आता याच्यावरून तर तुम्हाला समजलं असेल, की डायरिया म्हणजे लूज मोशन्स ज्या पेशंटला आहे, त्या पेशंटला आपण काय देऊ शकतो? तर त्याच्यामध्ये टायनिडॅझोल, ऑर्निडॅझोल, सेनकिडॅझोल, मेट्रोरिडॅझोल, लेपोरॅमाइड आणि रॅसिसॅडोट्रिल हे जे 6 ड्रग आहेत, ते आपण लूज मोशनच्या पेशंटला देऊ शकतो. नेक्स्ट वन आहे अँटी एमेटिक नॉझिया, वॉमिटिंग. तर एक आहे, जर समजा कोणत्या पेशंटला मळमळ होत असेल, उलट्या होत असतील, तर आपण काय देऊ शकतो? तर डॉम्पिरिडॉन, ऑन्डेन्सिट्रॉन, क्लोरपोमॅझाइन, डॉक्झिलॅमाइन सक्सिनेट. हे 4 ड्रग आपण देऊ शकतो. मोस्ट ऑफ दी ऑन्डेन्सिट्रॉन हॉस्पिटलमध्ये वापरलं जातं. इमसेट वगैरे त्याला म्हटलं जातं. तर आपण जर कोणत्या पेशंटला नॉझिया किंवा वॉमिटिंग, मळमळ, उलट्या होत असतील, तर हे आपण 4 ड्रग, हे 4 मेडिसिन देऊ शकतो. तर नेक्स्ट वन आहे हिमोस्टॅटिक एजंट. म्हणजे हे काय, जर ब्लिडिंग जर होत असेल पेशंटला, तर ते ब्लिडिंग थांबवण्यासाठी हे मेडिसिन आपण देऊ शकतो. तर त्यात कोणते आहेत पहा, इटॅमसिलेट, ट्रॅनिझॅमिक ॲसिड, सोमॅटोट्रोपिन, व्हॅसोप्रेसिन. तर हे जे 4 ड्रग आहेत, ते आपण ब्लिडिंग होऊ नये, ब्लिडिंग थांबावं, याच्यासाठी आपण हे 4 ड्रग देऊ शकतो. तर दुसरे कोणतं आहे, अँटीकोॲग्युलंट, खून को जमने के रोकने के लिए दवाइयाँ. म्हणजे काय, खून मतलब आपलं जे काही ब्लड आहे, ते ब्लड गोठण्यासाठी कोणते ड्रग यूज केले जातात किंवा कोणते मेडिसिन दिले जातात. तर ब्लड प्रेशरच्या पेशंटला पण हे गोळ्या चालू असतात. तर ते कोणत्या असतात, म्हणजे कोणत्या गोळ्या दिल्यामुळं आपलं ब्लड गोठू शकतं? तर हेपॅरिन, क्लॉपिडॉग्रेल, ॲस्पिरिन, नोक्झॅपॅरिन, सोडियम. हे जे 4 आहेत, ते आपण ब्लड क्लॉट होण्यासाठी हे 4 ड्रग, हे 4 मेडिसिन देऊ शकतो. आपण पेशंटला देऊ शकतो. तर नेक्स्ट वन आहे सिडेटिव्हज. सिडेटिव्हज म्हणजे काय आहेत? स्लीप प्रोड्यूस करणारे. म्हणजे एखाद्या पेशंटला समजा झोप येत नसेल, तर आपण हे ड्रग देऊ शकतो. तर त्याच्यामध्ये कोणते आहेत? इटिझोलम, मिडेझोलम, नायट्रोझोलम आणि अल्प्राझोलम. हे जे 4 ड्रग आहेत, ते आपण सेडेटिव्हमध्ये येतात. ते आपण पेशंटला झोप येण्यासाठी देऊ शकतो. त्याच्यानंतर अँटीपॅराकिझोन. याच्यामध्ये लिओडोपा, कार्बिडोपा आणि ब्रोमोक्रिप्टेन.
हे आपण देऊ शकतो. तर अँटीडिप्रेसंट नेक्स्ट वन. अँटीडिप्रेसंट म्हणजे काय? ताण, तणाव, चिंता, एन्झायटी असेल पेशंटला, तर अशा सिच्युएशनमध्ये आपण पेशंटला कोणते मेडिसिन देणार? तर त्यात आहे बघा, डायझेपॅम, इसिटॅलोप्रॅम, फिनोबार्बिटाल आणि फिनिटोइन. हे 4 ड्रग आपण अँटीडिप्रेसंट म्हणजे ज्या पेशंटला चिंता आहे, ताणतणाव आहे किंवा एन्झायटी होते, तो सतत चिंता करतो, त्या पेशंटला आपण हे 4 मेडिसिन देऊ शकतो. देतो. अँटीव्हर्टिगो म्हणजे काय? तर चक्कर येणे. तर समजा पेशंटला चक्कर वगैरे येत असेल, तर आपण कोणते ड्रग देणार? तर बीटा हेस्टिन, सिनॅरिझिन, प्रोक्लोरपिरॅझिन आणि प्रोमिथॅझिन हे 4 ड्रग आपण त्यांना देणार. तर अँटी कन्व्हल्जंट, तर हे कशाचं रिलेटेड आहे अँटी कन्व्हल्जंट? तर समजा कोणाला झटके वगैरे, फिट्स वगैरे असे प्रकार होत असेल, तर आपण त्याला इमर्जन्सीमध्ये कोणते ट्रीटमेंट देणार किंवा कोणते ड्रग देणार? तर व्हॅल्पोरिक ॲसिड, प्रिमिडोन, फिनिटोइन आणि फिनोबार्बिटाल हे 4 ड्रग आपण त्यांना देऊ शकतो. तर नेक्स्ट वन काय आहे? अँटी इन्फ्लामेटरी एन्झाईम्स म्हणजे याच्यामध्ये काय आहे? एखाद्या वेळेस इन्फ्लामेशन झाले असेल, सूज आली असेल, बुखार असेल, ताप असेल किंवा पेन असेल पेशंटला, तर एकंदरीत इन्फ्लामेशन झाल्यानंतर आपण कोणते मेडिसिन द्यायच्या? तर ट्रिप्सिन आणि सेराटिओ पेप्टिडेज हे आपण 2 ड्रग, हे 2 मेडिसिन आपण जे पेशंटला इन्फ्लामेशन झालं आहे त्या पेशंटला आपण देऊ शकतो. नेक्स्ट वन आहे पहा, अँटी डायबेटिक. डायबिटीजच्या पेशंटला, मधुमेही त्याला आपण साखर पण म्हणतो, शुगर म्हणतो, तर अशा पेशंटला कोणत्या मेडिसिन द्यायच्या? तर ग्लिक्लॅझाइड, ग्लिमॅपिराइड, मिटफॉर्मिन, सिटॅग्लिपिटिन, वोग्लिबोस हे 5 जे मेडिसिन आहेत ते आपण डायबिटीजच्या, शुगर असलेल्या पेशंटला आपण हे 5 मेडिसिन देऊ शकतो. नेक्स्ट वन आहे अँटी मलेरियल ड्रग्स. आता याच्या नावावरूनच तुम्हाला समजले असेल की मलेरियामध्ये वापरले जाणारे ड्रग. तर मलेरिया ह्या डिसीजमध्ये कोणते ड्रग वापरले जातात? तर फर्स्ट वन आहे बघा, आर्ट्रिमिथर, आर्ट्रिसोनेट, क्लोरोक्विन, प्रिमॅक्विन, हायड्रोक्लोरिन, लुमिफॅट्रिन, अमोडिक्विन, डॉक्झीसायक्लिन आणि मेफ्लोक्विन. हे जे काही 9 ड्रग आहेत, हे 9 ड्रग आपण कोणत्यासाठी वापरू शकतो? तर मलेरियाच्या ट्रीटमेंटसाठी आपण हे 9 ड्रग वापरू शकतो. हे 9 ड्रग आपण त्या पेशंटला देऊ शकतो. तर नेक्स्ट वन काय आहे? अँटी अस्थमॅटिक ड्रग्स. याच्यावरून पण तुम्हाला समजले असेल की ज्या पेशंटला दमा आहे किंवा अस्थमा आहे, त्या त्या सिच्युएशनमध्ये मग त्या डिसीज कंडिशनला आपण कोणते ड्रग द्यायचे? तर ते खालील अमाइनोफिलिन, बुडेसोडिन, साल्बुटॅमॉल, टर्बुटलेन, झोफिरकुलास्ट, मोंटिकुलास्ट आणि डेरिफिलिन हे ड्रग आपण जे पेशंटला अस्थमा आहे, ज्याला दमा, अस्थमाचा त्रास होतो, त्याला आपण हे ड्रग, हे मेडिसिन देऊ शकतो. नेक्स्ट वन, अँटी ॲलर्जिक ड्रग्स. अँटी ॲलर्जिक्स म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे, जर समजा एखाद्या पेशंटला ॲलर्जी झाली असेल, कशाचीही ॲलर्जी, धुळीची ॲलर्जी होऊ शकते, धुराची ॲलर्जी किंवा XYZ कशाचीही जर ॲलर्जी जर झाली, तर आपण कोणत्या गोळ्या द्यायच्या किंवा कोणत्या मेडिसिन त्या आपण पेशंटला, ॲलर्जीच्या पेशंटला देऊ शकतो? तर फर्स्ट वन आहे सिट्रिझिन, सेकंड वन आहे लिओसिट्रिझिन, हायड्रोक्झिन आणि फिनॅडिन. हे जे 4 मेडिसिन आहेत, त्या गोळ्या त्या आपण त्या पेशंटला देऊ शकतो. तर नेक्स्ट वन काय आहे? अँटी हायपरटेन्सिव्ह ड्रग्स. म्हणजे हायपरटेन्शन म्हणजे काय? ब्लड प्रेशर वाढणे, म्हणजे हाय ब्लड प्रेशर. जर एखाद्या पेशंटचा ब्लड प्रेशर हाय झालं किंवा त्याला हाय ब्लड प्रेशर असेल, तर त्याला आपण कोणत्या गोळ्या देऊ शकतो, कोणत्या मेडिसिन देऊ शकतो? तर फर्स्ट वन आहे अम्लोडिपाइन, इन इनॅलॅप्रिल, कॅप्टोप्रिल, लिझिनोप्रिल, रॅमिप्रिल, ॲटिनोलोल, लेसार्टन, टेलमिसार्टन आणि लॅबेटॅलोल. हे ड्रग आहेत ते आपण त्या पेशंटला, जर हायपरटेन्शनचा पेशंट असेल, तर त्या पेशंटला आपण हे मेडिसिन देऊ शकतो. नेक्स्ट वन आहे अँटी फंगल ड्रग्स. म्हणजे फंगल इन्फेक्शन झाले असेल, समजा फंगल इन्फेक्शन होऊ शकतं आपल्या ग्रोईंग रिजनमध्ये वगैरे. खूप जणांना फंगल इन्फेक्शन होतं, तर फंगल इन्फेक्शनमध्ये आपण कोणते मेडिसिन देतो? तर क्लॉट्रिमॅझॉल, फ्लुकॅनॅझॉल, ग्लिसिओफुल्विन, नायस्टॅटिन आणि किटोकॉनॅझॉल. तर हे आपण 5 ड्रग आपण त्या अँटीफंगलच्या इन्फेक्शन झालं असेल, फंगल इन्फेक्शन जर पेशंटला झालं असेल, तर आपण हे 5 ड्रग देऊ शकतो. मोस्ट ऑफ क्लॉट्रिमॅझॉल, फ्लुकॅनॅझॉल आणि किटोकॉनॅझॉल आणि एक इट्रॅकॅनॅझॉल पण एक आहे, ते पण आपण पेशंटला देऊ शकतो. जर समजा एखाद्या पेशंटला फंगल इन्फेक्शन झालेलं आहे, तर हे आपण 5 ड्रग आपण
त्या पेशंटला देऊ शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक यू. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये.